बुलडीमध्ये स्वागत. अकोला जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या परीक्षेत गोंधळ उडाल्याचं बघायला मिळालं. गट ड च्या परीक्षेचा पेपर वाटण्यावरून गोंधळ उडाला. 2 वाजता सुरू होणारा पेपर तब्बल 50 मिनिटं उशिरा सुरू झाला. पेपरला 50 मिनिटं उशीर झाल्यानं विद्यार्थ्यांना नियोजित वेळेपेक्षा 50 मिनिटं जास्त देण्यात आली असल्याची माहिती दिली गेली. आपला जो इलेक्ट्रॉनिक लॉक आहे तो उघडण्यात येतो आणि सगळ्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका प्रत्येक रूममध्ये डिस्ट्रीब्यूट झालेले असतात. यामध्ये एकच झालं की आमचे जे मुलं आहेत शाळेत, आता यामध्ये आज परीक्षा देणार आहे, त्यामधला एक विद्यार्थ्याची अडचण होती की आपले सुपरवायझर मॅडम चांगलं आमच्याशी बोलल्या नाही बा, त्याच्यामुळे गोंधळ निर्माण झाला. त्याची इच्छा होती की मी आमच्या सहाय घ्यायला पाहिजे होत्या याच्यावर आधी, पण ते ऑलरेडी आपण सहाय घेतलेल्या होत्या एका रूममध्ये आणि नंतर मग सगळ्या वर्गात डिस्ट्रीब्यूट झालेले आहे. तो इट वॉज अ मिसकम्युनिकेशन बिटवीन सुपरवायझर अँड द कॅन्डिडेट. तर त्याच्यामुळे आता सगळं गोंधळ निर्माण झालेलं सगळं झालं आहे. या विद्यार्थ्यांना आपण 2:50 आणि परीक्षा सुरू केलेली आहे. 2 तास देऊ त्यांना आणि 5:10 कमी असताना सगळ्याकडनं आपण पेपर घेऊया. या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांकरता पहा फक्त News18 लोकमत. कायमच सर्व